या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। मराठा आरक्षणाविषयीच्या बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती देताना बोलून मोकळं व्हायचं न निघून जायचं असं वक्तव्य खुद्द मुख्यमंत्र्यांनी केल्यानं विरोधकांनी त्यांच्यावर सडकून टीका केली आहे। व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर सीएम एकनाथ शिंदेंनी स्पष्टीकरण दिलंय। माईकवरील संवाद सोशल मीडियावरून चुकीच्या पद्धतीनं संपादित करून फिरवणं अत्यंत खोडसाळपणाचं असल्याचं ते म्हणाले। गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतून कणकवलीत येण्यासाठी 15 ते 19 सप्टेंबर पर्यंत खासगी साध्या बसचं सिटिंगचे दर 1500 ते 2000 रुपये पर्यंत पोहोचले, तर स्लीपरचे तिकीट 3000च्या वर आहे। संजय भोगटे यांनी लावलेल्या बॅनरवर खासदार आमदार यापैकी एकाही नेत्याचा फोटो नसून फक्त स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हात उंचावलेला फोटो पाहायला मिळतोय। त्यामुळे संजय भोगटे उठाबा शिवसेना गटात नाराज असल्याची चर्चा रंगतेय। गणेशोत्सव काळात चाकरमान्यांचा प्रवास वेळेत सुरक्षित व्हावा यासाठी पनवेल ते इंचुली महामार्गावरून होणाऱ्या अवजड वाहतुकीला निर्बंध घालण्यात आले। गुढी पाटवाडी येथील सेवानिवृत्त LIC कर्मचारी चंद्रकांत गंगाराम परब यांच्या घरासमोर ठेवलेल्या त्यांच्या मालकीच्या 2 हिरो होंडा कंपनीच्या 2 ॲक्टिवा दुचाकी गाड्या अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाल्या। यात 90,000चं नुकसान झालंय। तिलारी घाटातून गोवा ते चंदगड टाटा सुमोतून गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीवर दोडामार्ग पोलिसांनी कारवाई करत वीजघर चेकपोस्टवर ताब्यात घेतलाय। यात 78,960च्या दारूसह सुमारे 2.25 लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय। मोटार व्हेकल ऍक्टचं उल्लंघन करणाऱ्या 32 जणांवर वेंगुर्ले पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे। यामुळे वाहतुकीचं उल्लंघन करणाऱ्यांना चाप बसणार आहे। केंद्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या वतीनं 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत आयुष्यमान भव योजनेचा अधिकृतरित्या जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला। वेंगुर्ल्यातील भटवाडी पेट्रोल पंप समोरील जुस्तीन पीटर उराऊच यांच्यावर अवैध गोवा बनावटीची दारू विक्री करताना ओरो स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कारवाई केली आहे। त्यांच्या ताब्यातील 43,200 रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे। भाजपा सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीच्या निमंत्रित सदस्यपदी कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे। पारंपरिक चिरेखाण व्यवसाय शाबूत राहावा, मुकादम पद्धत बंद व्हावी यासह बाहेरील व्यावसायिकांना इथं थारा देऊ नये असा निर्धार चिरेखाण संघटनेच्या बैठकीत करण्यात आला। वेंगुर्ले शहरात मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळे वाहतुकीला आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय। त्यामुळे नगर परिषदेनं या मोकाट जनावरे आणि त्यांच्या मालकावर कारवाई करण्यासाठीचं पाऊल उचललं असून जनावरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याचे आदेश दिले। मालवण तालुक्यातील गवजेजे इथं प्रकाश मिस्त्री यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या गव्याची वन विभागाकडून यशस्वी सुटका करण्यात आली आहे। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात 6 विशेष ट्रेनचं नियोजन केलं असल्याचं भाजप आमदार आशिष शेलार यांनी सांगितलंय। मंगळवारी वर्तवलेल्या पुढच्या 5 दिवसांच्या पूर्वमानानुसार शनिवारी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे। ऑगस्टमध्ये पावसानं दडी मारल्यानं शेतकरी चिंतेत पडलेला असताना सिंधुदुर्गातील किनारपट्टी भागात आंबा कलमांना मोहोर आलाय, तर वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे गावात किल्ले निमती भागात हापूसला फळधारणा झाली आहे। चतुर्थी अवघ्यात 6 दिवसांवर येऊन ठेपली आहे। चतुर्थीसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्यांनी वैभववाडी बाजारपेठ फुलली आहे। मुंबई गोवा हायवेवर गांधारपाले हद्दीत रत्नागिरीकडून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या आयशर टेम्पो आणि दुचाकी ट्रकची धडक झाली आहे। यात मुंबईकडून गोव्याकडे येणाऱ्या ट्रक चालकानं भरधाव वेगात टेम्पोला समोर धडक मारली। या टेम्पो चालक वैभव बनकरचा मृत्यू झाला। गणेशोत्सवानिमित्त मध्य कोकण रेल्वेनं आणखी 4 रेल्वे गाड्यांना प्रत्येकी 2 डबे आणि दिवा चिपळूण मेमूला 4 डबे जोडण्याचा निर्णय घेतला। यामुळे यंदा कोकणात 22 डब्यांच्या 8 रेल्वे गाड्या धावणार आहेत। माजी मंत्री नवाब मलिक यांच्या विरोधातील आजमीनपत्र वॉरंट रद्द झाल्यानं त्यांना दिलासा मिळालाय। मोहित यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात मलिक गैरहजर राहिल्यामुळे वॉरंट बजावण्यात आलाय। संसद भवनातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं विशेष अधिवेशनापासून गणवेशात बदल केलाय। आता कर्मचाऱ्यांना बंद गळ्याच्या सूटऐवजी शर्टावर कमळ आणि डोक्यावर मणिपुरी टोपी परिधान करावी लागणार आहे। कृषी कायदे परत आणले जाणार असल्याची माहिती पाशा पटेल यांनी दिली आहे। 1 महिन्यात समितीचा अहवाल सादर होणार असं पटेल यांनी सांगितलंय। देशातील तब्बल 40% खासदारांवर गुन्हे दाखल असल्याची गंभीर बाब समोर आली आहे। या नेत्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे ADRच्या संस्थेनं माहिती मिळवली आहे।
भारतात चिकन पॉक्सास म्हणजे कांजण्यांचा नवीन व्हेरियंट आढळून आलाय, ज्याचा फैलाव होण्याची भीती संशोधकांनी व्यक्त केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.